हाय, गुड मॉर्निंग. श्री स्वामी समर्थ सर्वांना. तर आज आपले महाराज कसे दिसत आहेत मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तर ना हे पप्पाने आणलेले रामफळ होते. रोज एक दोन पिकत आहेत. ते इतके गोड लागत आहेत ना. मी आणि खुशी इतकं आवडीनं खात आहेत ना. ते खूप गोड लागत आहेत ते. आणि ना मला थोडेसे आज म्हणजे शेंगदाणे पण भाजायचे होते. म्हटलं आधी शेंगदाणे वगैरे सगळं भाजून घ्यावं. कुठला भाजीला वगैरे लागतं आणि त्याच्यात मग थोडी शेंगदाण्याची चटणी पण करायची होती. आणि ना झाडांची इतकी पानगळती चालू आहे ना सध्या. खूप पानं गळत आहेत झाडाचे. कोणाच ठाऊक बहुतेक हिवाळा संपल्यामुळं गळती चालू आहे. तर हे पहा इतकी फुलं लागलेत ना झाडांना, कळ्या लागल्यात खूप सारे. इतकं भारी वाटते ना बघितल्यानंतर. मी तोडत नाही फुलं कधी, झाडांनाच ठेवते. तर चला, चॅनलला नवीन असाल तर लाईक शेअर सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब न करता जाऊ नका. बाय, टेक केअर. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये.